हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय माम्स किचनमध्ये। तर तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली आहे बघा। तर आज ना आपण मस्तपैकी जाळीदार अनारसे दाखवणार आहोत। हे बघा पीठ, मम्मीने हे पीठ भिजवून ठेवले आता। तर यासाठी बघा आपण पहिला रेशनचे तांदूळ घेतलेले मी 1 किलो, त्यात पाऊण किलो गुळ घातलाय। गुळ लागतो आपल्याला आणि रेशनचे तांदूळ आपल्याला स्वच्छ नीट करून भिजत घालायचे, जरासं पाण्याने असं हाताने हे करून, आणि मग 4 दिवस असं भिजवून पाणी त्याचं रोजच्या रोज काढून टाकायचं आणि 4 दिवस भिजवून मग 5व्या दिवशी त्याला चाळणीत ठेवून पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि मग कापडावर घरातच फॅन खाली नाही घालायचं, असंच वाळत घालायचं आहे। आणि मग थोडंसं दमट असते ना, मग थोडे वाळले की मगच त्याची पावडर करून घ्यायचे मिक्सरमध्ये फिरवून, आणि मग राहिलेलं ते पण बारीक करून घ्यायचं आणि मग त्यातलं अर्धं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे, काढून ठेवायचं आहे। आणि मग अर्ध्या पिठात गूळ कालवून ते मिक्सरमधून फिरवायचं आहे आणि मग सगळं झाल्यावर मग सगळं ते पीठ घेऊन त्याचे गोळे करून असे डब्यात ठेवून टाकायचे आहेत। आणि मग 4 दिवसांनी बघा आपण आता मस्त 4 दिवस आता झालेले आहेत हे पीठ ठेवून गोळे, आणि मग आता आपण अनारसे करणार आहोत। एकदम माझी मम्मी मस्त करते, म्हणजे आजीचं जुन्या पद्धतीने करते मम्मी माझी, त्यामुळे एकदम मस्त होतात। आणि केळं वगैरे काय घालायची गरज नाही आहे, एकदम मस्त जाळीदार होतात। बघा कसलं भारी झालं आहे पीठ। तर तुम्हाला दाखवते मी कसे करायचे ते अनारसे। आणि जर तुम्हाला रेसिपी पहिल्यापासून जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा कोणाकोणाला रेसिपी बघायची, तर मग तुम्ही कमेंट जर केला तर तुमच्या कमेंटवरून मग रेसिपी परत मग भिजवण्यापासून दाखवते मी तुम्हाला। तर बघा असं करायचं आणि त्याला हलक्या हाताने आपल्याला खसखस लावून घ्यायचं आहे असं बोटानं। बघा असं लावायचं आहे आता। आणि आता तेल पहिलं आपलं गरम पाहिजे, मी तेल गरम करायला ठेवलेलं। आता त्याला आपल्याला बघा आता वर येत आहे, आणि मग वर आल्या ना की त्याला असं तेल त्याच्यावर उडवायचं, असं पलटी मारायचं नाही आहे, नाहीतर तुटण्याची शक्यता आणि विरघळण्याची शक्यता असते पीठ। बघा अशा प्रकारे असं बाजूने तेल पूर्ण त्याला हे करायचं, उडवायचं त्याच्यावर। पलटी वगैरे करायचं नाही, नाहीतर आपला अनारसा फुटू शकतो पूर्ण आणि विरघळण्याची शक्यता असते, म्हणून असं हलक्या हातानेच करायचं आहे आपल्याला। बघा किती मस्त जाळी पडायला लागल्या त्याला। तर बघा आपला मस्त अनारसा बघा किती मस्त जाळी पडली याला। तर आता काढून घेऊया हे। आणि आता बघा आपल्याला खाली पोहे ठेवायचे, म्हणजे आपण असं त्याला उभं करून ठेवायचं, म्हणजे जे तेल पडतंय ना ते पोह्यात पडेल, आपलं वेस्ट जाणार नाही। आणि अशा प्रकारे आता सगळे अनारसे बघा कसलं मस्त झालंय। तर सगळे अनारसे आपण करून घेऊया। बघा आता दुसरा आपण करायला लागलाय मम्मी। आता अशाच प्रकारे मी सगळे अनारसे करून घेते आता। ह्याला खसखस भरपूर लागते। तुमचं पीठ छान झालं पाहिजे, म्हणजे अनारसे पण आपले मस्त होतात। बघा
बघा किती मस्त फुगला आहे ह्याला छानपैकी. तुमची दिवाळीची तयारी कुठंपर्यंत आल्या ते मला नक्की सांगा कमेंट करून. बघा किती मस्त झालंय. बघा फुगून त्याला वर आलाय तो, एकदम मस्त झालाय. आता याला उभा ठेवूया आपण. याला पण बघा आता हे आपल्याला झाऱ्याने याच्यावर थोडं थोडं करून तेल उडवायचं आहे, म्हणजे एकदम मस्त होतं हे. बघा हा पण फुगला एकदम मस्त. एकदम सोप्या पद्धतीने करते मम्मी. बघा किती छान झालाय. त्याला कलर बघा किती मस्त आलाय. तर बघा आपले मस्त असे अनारसे तयार आहेत आता. बघा कसले भारी झालेत. तुमची जर जाळी पडत नसेल ना, असं पीठ केलंय पण जाळी पडत नसेल तर त्याला थोडीशी खसखसमध्ये आपण साखर घालायची, म्हणजे त्याला छानपैकी जाळी पडते. आणि बघा आतून पण कसले मस्त झाल्यात, एकदम कुरकुरीत झाल्यात. बघा बघा तुम्ही बघू शकता आतून पण बघा किती मस्त झाल्यात. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास बाजूला जो बेल आयकॉन आहे तो प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि परत भेटूया आपण असंच दिवाळीच्या सगळ्या नवीन पदार्थासोबत. चला तर मग, थँक्यू सो मच.